बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सावंतवाडी नगरपालिकेत युती होणार का या प्रश्नावर नितेश राणे काय म्हणाले पाहूयात. प्रचारादरम्यान आपण म्हटलो तशी नगरपालिकामध्ये युती होईल का? हो, ते आता ठरवू. आम्ही आज दुपारी पण मी, निलेशजी, दीपक केसरकरजी, मनीषजी सगळेजण बसलो होतो. दत्ता सामंत होते. आमची पहिली प्राथमिक चर्चा झालेली आहे. काय काय करायला पाहिजे, सावंतवाडीमध्ये काय करायचं, वेंगुर्ल्यामध्ये काय करायचं, या सगळ्या बाबतीमध्ये आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. पण ती आता दोन्ही पक्षाच्या पातळीवर आहे. शेवटी आम्ही महायुतीमध्ये राज्यामध्ये आहोत. आता काय इथे सावंतवाडीमध्ये करायचं, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना पण विश्वासात सगळ्यांना घ्यायला लागेल, नगरसेवकांना घ्यायला लागेल आणि त्याच्यानंतर सावंतवाडीची सेवा करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही करण्यासाठी सज्ज आहोत. प्रचारादरम्यान आपण म्हटलो तशी नगरपालिकामध्ये युती होईल का? हो, ते आता ठरवू. आम्ही आज दुपारी पण मी, निलेशजी, दीपक केसरकरजी, मनीषजी सगळेजण बसलो होतो. दत्ता सामंत होते. आमची पहिली प्राथमिक चर्चा झालेली आहे. काय काय करायला पाहिजे, सावंतवाडीमध्ये काय करायचं, वेंगुर्ल्यामध्ये काय करायचं, या सगळ्या बाबतीमध्ये आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. पण ती आता दोन्ही पक्षाच्या पातळीवर आहे. शेवटी आम्ही महायुतीमध्ये राज्यामध्ये आहोत. आता काय इथे सावंतवाडीमध्ये करायचं, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना पण विश्वासात सगळ्यांना घ्यायला लागेल, नगरसेवकांना घ्यायला लागेल आणि त्याच्यानंतर सावंतवाडीची सेवा करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही करण्यासाठी सज्ज आहोत.